महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालेली दिसते. आपण पाहिलं की या निवडणुकीच्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडनं कायम महिलांचा अपमान करण्यात आला. अमरावतीमधल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार असू दे किंवा कुठल्याही पद्धतीने महिलेचा अपमान करणाऱ्या एकही संधी उद्धव ठाकरेंचे चेले चपाटे त्या ठिकाणी सोडताना दिसत नाही. आता महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पॉप पार्टी आणि पॉन अशा नवीन संस्कृती आणण्याचा किळसवाणा प्रकार त्या ठिकाणी केलेला आहे. आपण बघितलं असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट येत आहेत, जे आपण असं म्हणू की आदुबाळ नाईट लाईफ प्रॉडक्शन प्रायव्हेट लिमिटेडच्या या आदुबाळ नाईट लाईफ प्रायव्हेट लिमिटेड प्रॉडक्शन हाऊसच्या उबाठाच्या ज्या जाहिराती आहेत, त्या जाहिरातीमधलं जे पात्र आहे हे पात्र पॉर्न स्टार आहे. हा फोटो तुम्ही पाहू शकता. हे जे पात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे जे महाराष्ट्रामध्ये अतिशय किळसवाणं असं पॉप पार्टी आणि पॉर्नची संस्कृती आणायचा प्रयत्न करतायत, त्यांच्या या आदुबाळ नाईट लाईफ प्रॉडक्शन प्रायव्हेट लिमिटेडने बनवलेल्या या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या जाहिराती आहेत त्याच्यामधला जे पात्र आहे हे पात्र एक पॉर्न स्टार आहे. आणि हा पॉर्न स्टारच विचारतो त्या जाहिरातीमध्ये की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार. हा जो पॉर्न स्टार तुम्हाला याच्यात दिसतोय, त्या जाहिरातीमध्ये हा पॉर्न स्टारच विचारतोय की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार. आणि हाच पॉर्न स्टार लहान वयाच्या मुलींसोबत अश्लील चित्रीकरण करतात. या जाहिरातीत बापाच्या भूमिकेमध्ये हा जो कोणी व्यक्ती आहे याचं हीच व्यक्ती हेच पात्र उल्लू ऍप या उल्लू ऍपवरती मुलींसोबत घाणेरड कृत्य करतानाच्या व्हिडिओज आहेत, क्लिप्स आहेत. आणि त्याच्यामुळे आम्हाला उद्धव ठाकरेंना विचारायचं आहे की महाराष्ट्रामध्ये पॉप पार्टी आणि पॉन असं किळसवाणा प्रकार ते त्या ठिकाणी आणतायत. म्हणजे खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये ही कसली संस्कृती ते आणायचा प्रयत्न करतायत. असे बाप जाहिरातीमध्ये टाकून किंवा जाहिरातीमध्ये वापरून आपण बाप असल्याचं ते दाखवणार आहात का महाराष्ट्राला? हा सुद्धा आमचा प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आहे. ही जाहिरात तयार करणारी कंपनी कोणती, ही कंपनी कोणाची, त्याचा आणि या पॉर्न स्टारचा काय संबंध आहे? त्याचबरोबरीने या जाहिरात कंपनीचे आणि उद्धव ठाकरेंचे काय संबंध आहेत? या जाहिरातीचा आणि पब पार्टीच्या कल्चरचा काही संबंध आहे का? याचं उत्तर उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे. महाराष्ट्रातील जनतेला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत की हाच पॉर्न स्टार जो उल्लू ऍपवरती लहान वयाच्या मुलींसोबत अश्लील चाळे करताना दिसतो, त्याचे व्हिडिओज त्या ठिकाणी आहेत, हाच म्हणतोय की महिलांवर अत्याचार कधी थांबणार. आणि अशा या माणसाबद्दल हे आदुबाळ नाईट लाईफ प्रॉडक्शन हाऊसची जी ही जाहिरात आहे त्याच्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राला त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली पाहिजे. त्याचबरोबरीने माझी केंद्र सरकारकडे सुद्धा ही विनंती आहे की त्यांनी बऱ्याच अश्लील ऍपवरती बंदी आणलेली आहे आणि जे काय उरले सुरलेले ऍप आहेत त्याच्यावरती सुद्धा त्यांनी लवकरात लवकर या अश्लील ऍपवरती सुद्धा बंदी आणावी. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना असले पॉर्न स्टार पुन्हा सापडणार नाहीत.
आजच्या प्रेसचा हा विषय होता. हा फोटो तुम्हाला मी त्या ठिकाणी देते, तुम्ही चेक करू शकता. आणि त्यामुळेच कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडनं, त्यांच्या पार्टीकडनं महाराष्ट्रामध्ये पॉप पार्टी आणि पॉन असा किळसवाणा प्रकार चालू करण्याची त्यांची भूमिका आहे का, आणि जे प्रश्न आम्ही त्या ठिकाणी विचारले याची उत्तरं त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिली पाहिजे. या संदर्भात काही प्रश्न असतील तर विचारा. ही जाहिरात टीव्हीवरती प्रसारित करण्यात आलेली आहे. टीव्हीवरती याच्यामध्ये हा जो पॉर्न स्टार आहे, जो उल्लू ॲपवरती मुलींसोबत घाणेरडी कृत्य करतो किंवा त्याचे त्या फिल्म्स आहेत, आणि तोच विचारतो की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार. आणि म्हणूनच आम्ही केंद्र सरकारला अशी विनंती केली आहे की त्यांनी बऱ्याच अश्लील ॲपवरती बंदी आणली आहे. जे काय उरले सुरले असतील ते पण तुम्ही बंदी आणा, म्हणजे उबाठाला असले पॉर्न स्टार पुन्हा मिळायचे नाहीत. नाही, या संदर्भामध्ये आम्हाला ज्या ज्या भूमिका घ्यायच्या त्या आम्ही नक्कीच घेऊ. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये असला किळसवाणा प्रकार आम्ही घडू देणार नाही. उबाठाकडनं ज्या पद्धतीने पॉप पार्टी आणि पॉनची संस्कृती इथे त्यांना रुजवायची आहे का, मी जे सांगितलं तुम्हाला की हे आदुबाळचं प्रोडक्शन आहे का नाईट लाईफचं, याच्याबद्दलची त्यांनी स्पष्टता महाराष्ट्राला द्यायला पाहिजे. कारण हे अशा पद्धतीचे पॉर्न स्टार उबाठाच्या जाहिरातीमध्ये येत असतील तर याच्यासारखं वाईट काही नाही आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बाईची मान ही शर्मेने खाली गेली आहे आणि ती उबाठामुळे गेली आहे. ज्या पद्धतीने कोणीही त्यांना सापडलं नाही आणि एक पॉर्न स्टार सापडला, मला वाटतं ही फार मोठी शर्मेची गोष्ट आहे. आज मुझे बड़ा बुरा लग रहा है. महाराष्ट्र की हर स्त्री की जो गर्दन है वो लज्जा से झुकी हुई है, क्योंकि महाराष्ट्र में उबाठा उद्धव ठाकरे जी की जो पार्टी है उनकी जो एडवर्टाइज चल रही है प्रचार के दौरान, उसमें जो एक कैरेक्टर लिया है वो कैरेक्टर एक पॉर्न स्टार है. और ये पॉर्न स्टार ही कहता है कि कब तक महिलाओं पर अत्याचार होगा. ये पॉर्न स्टार उल्लू ऐप पे छोटी बच्चियों के साथ इसके फिल्म्स हैं, इसके रील हैं. हमें यही पूछना है उद्धव ठाकरे जी से कि ये इस महाराष्ट्र में छत्रपति शिवाजी महाराज जी के इस महाराष्ट्र में क्या वो पॉप पार्टी पॉर्न जैसी कल्चर वो लाना चाहते हैं, क्या वो ये संस्कृति यहाँ पे लाना चाहते हैं. उनका जो बेटा है यह आदू बाबा का नाइट लाइफ प्रोडक्शन कंपनी की कोई एडवर्टाइज है. ये जो कैरेक्टर है जो उल्लू ऐप पे छोटी बच्चियों के साथ गंदी फिल्में इसकी है और वही पूछ रहा है कि महिलाओं के ऊपर के अत्याचार कब कम होंगे. और यही हम उद्धव जी से कह रहे हैं कि आप महाराष्ट्र में क्या लाना चाहते हो, इसका जवाब आप महाराष्ट्र को दीजिए. ये जो एडवर्टाइज बनाने वाली कंपनी है उस कंपनी का और उद्धव ठाकरे जी का क्या कोई संबंध है, इस जाहिरात कंपनी और पॉप पार्टी कल्चर का कोई आपस में कोई वहां पे मिलाप है, ये बात सामने रखनी चाहिए, सामने आनी चाहिए. हमने तो विनती की है केंद्र सरकार से कि अभी तक तो उन्होंने काफी सारी अश्लील जो ऐप है वो बंद की है, कुछ बचे कुचे हैं उनको भी जल्द से जल्द बंद करें ताकि उद्धव ठाकरे को ऐसे पॉर्न स्टार ना मिले.